आज अकोले शहरातील बबलू धुमाळ यांच्या कुमार शू पॅलेसचे भव्य उद्घाटन पार पडले। 21 वर्षापासून कुमार शू पॅलेस अकोले तालुक्यात अविरत सेवा देत असून यावर्षी भव्य वास्तूमध्ये स्थलांतर करण्यात आलं आहे। अकोले तालुक्यातील भव्य असे हे शू पॅलेस अकोलेकरांची पसंतीस उतरले आहे। कोणीही सेलिब्रिटी न बोलावता आई वडिलांच्या हस्ते या वास्तूचं उद्घाटन करण्यात आलं आहे। यावेळी अकोले तालुक्याचे माजी आमदार वैभवराव पिचड, नगरपंचायतचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, उपनगराध्यक्ष शरद नवले, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनील दातीर, नगरसेवक सागर चौधरी, मोहसिन शेख, परसराम शेळके, पत्रकार अमोल वैद्य, डॉक्टर विराज शिंदे, डॉक्टर सातपुते, नाना नाईकवाडी, व्यापारी संघटनेचे विनायक धुमाळ, रोहिदास धुमाळ, सर्व नगरसेवक, नगरपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। स्वराज्य माझ्यासाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर।